हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक इन माय यूट्यूब चॅनल। माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ओल्या नारळातलं सुक्कं चिकन कसं तयार करायचं ते दाखवणार आहे। तर कधी कधी मग आपल्याकडे जेव्हा कमी वेळ असतो तेव्हा तुम्ही अशा प्रकारे सुक्कं चिकन ट्राय करू शकता। अगदी झटपट आणि कमी वेळेत ते तयार होतं, तसंच ते अगदी चवीला देखील ते अगदी चविष्ट असे होतं। तर यासाठी मग मी घरातलं जे साहित्य आहे तेच वापरलेलं आहे। त्यासाठी जास्त साहित्य वगैरे देखील वापरण्याची गरज नाही आहे। तुमच्या घरी तुम्ही हे नक्की एकदा ट्राय करून बघा। ते आय होप ते तुम्हाला नक्कीच आवडेल आणि ट्राय केल्याच्यानंतर तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला कसं वाटलं ते। चला तर मग बघूयात की हे ओल्या नारळातलं सुक्कं चिकन कसं तयार करायचं ते। त्यासाठी मी ते एक वाटी भरून जो ओला नारळ असतो तो किसून घेतलेला आहे आणि तो आपल्याला थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे। तर हे जे ओलं नारळ आहे त्याचं आपल्याला आता पेस्ट बनवून घ्यायची आहे। तर त्यासाठी तुम्ही थोडंसं पाणी वगैरे वापरून त्याची छान अशी बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे। अशा प्रकारे त्याची बारीक अशी पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे। त्यानंतर इथे मी अर्धा किलो चिकन जे आहे ते उकडून घेतलेलं आहे कुकरमध्ये। तर याची लिंक ते कसं उकडलेलं आहे याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही चेकआउट करू शकता। असं उकडून घेतल्यामुळे आपलं जे सुक्कं चिकन आहे ते झटपट असं तयार होतं। सुक्कं चिकन तयार करण्यासाठी मी इथे मोठे 2 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे। त्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक 10 ते 12 कढीपत्त्यांची पाने घालायची आहेत, ती छान अशी तडतडू द्यायची। त्यानंतर त्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा जो आहे तो आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तो त्यामध्ये घालायचा आहे। आणि हा जो कांदा आहे तो आपल्याला फास्ट गॅसवर 1 मिनिटभर छान असा परतून घ्यायचा आहे। त्याला आपल्याला जास्त कुक वगैरे नाही करायचं। 1 मिनिटभर छान असा कांदा परतून झाला की त्यानंतर गॅस स्लो करून त्यामध्ये जी ओल्या नारळाची पेस्ट आपण तयार केलेली आहे ती त्यामध्ये घालायची आहे। आणि त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचाभर अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे आणि हे दोन्हीही आपल्याला छान असं 2 मिनिटभर बारीक गॅसवर परतून घ्यायचं आहे। मसाला परतून झाला की त्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे। 1 ते 1.5 चमचा कोणताही तुमच्याकडे जे साठवणीतला काळा मसाला असतो ते तुम्ही वापरू शकता किंवा मग लाल तिखट देखील वापरू शकता। त्यानंतर त्यामध्येच आपल्याला अर्धा ते पाऊण चमचा चिकन मसाला टाकायचा आहे आणि हे सर्व जे मसाले आहेत ते आपल्याला छान असे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत। त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे। इथे मी जे खडे मीठ असतं ते वापरलेलं आहे, तुम्ही कोणतंही मीठ यामध्ये वापरू शकता। आणि ते देखील मसाल्यांमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला जे चिकन आपण शिजवून घेतलेलं आहे ते घालायचं आहे आणि हे जे चिकन आहे ते आपल्याला त्या मसाल्यांमध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे। अर्धा ते 1 मिनिट चिकन फ्राय करून झाले की त्यानंतर त्यामध्ये मग आपल्याला जो त्याचा चिकनचा स्टॉक जो तयार झालेला असतो तो त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे, जेणेकरून त्याची चव ही दुप्पट होते। आणि हा जो स्टॉक आहे तो देखील आपल्याला चिकनमध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे। त्यानंतर त्यामध्ये वरून आपल्याला बारीक अशी स्वच्छ धुवून घेतलेली आणि चिरून घेतलेली कोथिंबीर त्यावरून घालायची आहे आणि त्यावरून झाकण ठेवून ते आपल्याला 2 ते 3 मिनिटभर बारीक गॅसवर छान असं शिजवून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे आपलं ओल्या नारळातलं झटपट असं होणारं सुक्कं चिकन आता सर्व करण्यासाठी रेडी झालेलं आहे। ही रेसिपी आवडल्यास वेलकम फूडीला नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका। थँक्यू।